दिवसामध्ये सगळा कल निघतो. रविवारचे ख्रिश्चनांचे मास पण आता अपेक्षित आहेत. तिकडे काय सिग्नल दिले जात आहेत, घेतले जात आहेत? तुम्हाला आता शेवटच्या या 3 दिवसात काय जाणवतं? मी आजही सांगतोय गोव्यामध्ये कुठल्याही जाती धर्माच्यावरती मतदान केलं जात नाही आहे आणि डेफिनेटली म्हणजे गोव्यातील इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटसाठी केलेल्या विकासासाठी लोक मतदान करतील ह्याचा मला विश्वास आहे. कारण गोव्यामध्ये लिटरसी रेट हा खूप हाय आहे आणि प्रत्येक वेळी म्हणजे गोव्यामध्ये मतदान जे केलेलं आहे, हां एखाद्या वेळी तिथल्या MLA निवडून देण्यासाठी मतदान या अगोदर होत होतं, पण या इलेक्शनमध्ये तुम्ही सरकार निवडून देण्यासाठी मतदान करा हे मी परत आवाहन केलेलं आहे. त्यामुळे मला खात्री आहे की लोक यावेळी सरकार निवडून देण्यासाठी भारतीय जनता पार्टीसाठी डबल इंजिनचं सरकार आणण्यासाठी लोक मतदान करील हा मला विश्वास आहे. प्रमोदजी, तुम्हा सगळ्यांना विश्वास आहे. परवा मी देवेंद्र फडणवीसांची मुलाखत घेतली. त्यांनी सुद्धा 2022मध्ये 20 पार 22पर्यंत आम्ही जाऊ म्हटलेले. नरेंद्र मोदी सुद्धा येऊन गेले गोव्यामध्ये. असं असताना सुद्धा भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष, भाजपचे राष्ट्रीय नेते अमित शाह यांना त्यांचा मुक्काम गोव्यातला ऐनवेळी का वाढवावा लागला? ह्याच्या मागची काय कारणं जाणवतं? लोकांमध्ये चर्चा आहे की काहीतरी वेगळं मॅनेजमेंट, काहीतरी वेगळा विचार करावा लागला की गोव्यातली निवडणूक आपल्या हातात आहे किंवा नाही. म्हणजे अमितभाई शाह हे सदोदित मार्गदर्शक आमच्यासाठी राहिलेले आहेत. त्यामुळे डेफिनेटली म्हणजे त्यांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार गोव्यातील निवडणुका पुढे जात आहे. त्यामुळे एका दिवशी प्रचारासाठी त्याने आपला मुक्काम वाढवलेला आहे असं बाकी काही नाही आहे. स्ट्रॅटेजी म्हणून त्याने बाकी सगळ्यांकडे बोलणं वगैरे हे करून निश्चितरित्या की गोव्यामध्ये परत एकदा भाजपा आणण्यासाठी त्यांचा खूप मोठा हात यावेळी असेल. सर, एक इन्कम्बन्सीचा मुद्दा दरवेळी चर्चेत असतो. तुमचा सुद्धा आता हे जवळपास 5 वर्षापेक्षा जास्त काळ गेलेला आहे. नंतर तुम्ही 2017ला आला होतात. या पार्श्वभूमीवर आणि एक अख्खी पिढी बदलते 10 वर्षाच्या काळात. काय वाटतं तुम्हाला, अँटी इन्कम्बन्सी का प्रो इन्कम्बन्सी? गोव्यात काय वातावरण? अँटी इन्कम्बन्सीच्या वेळी प्रत्येक वेळी बोललं जातं आहे, पण एक जर कंपॅरिझन केलं तर 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये गोव्यामध्ये केलेली डेव्हलपमेंट, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आणि ती पण डबल इंजिन सरकारने, एका बाजूने जर लोकांनी अँटी इन्कम्बन्सी म्हणण्यापेक्षा मी म्हणेन की विकासाची कामं जी कधी बघितली नव्हती ती ह्या 8 वर्षामध्ये बघितलेली. खास करून आपण इन रोड्स, ब्रिजेस, टुरिझम इन्फ्रास्ट्रक्चर, हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चर, एज्युकेशन इन्फ्रास्ट्रक्चर हे कितीतरी प्रोजेक्ट. मग भूमिपत्र बिल मागे का घ्यावं लागेल? डेफिनेटली भूमिपुत्र बिल तो नावावरती फक्त ते बऱ्याच जणांचा विरोध होता, बट रेग्युलायझेशन ऑफ द हाऊसेस हे करण्यासाठी सगळ्यांनी समर्थन केलं होतं. फक्त नावासाठी जो विरोध झाला, लोकांच्या भावना समजून ते बिल आम्ही थोडंसं मागं घेतलं. एक सारखा आरोप, आणि मला कल्पना आहे तुम्ही अनेकदा या प्रश्नाचं उत्तर दिलं असेल, भाजप एवढी ताकदवान पार्टी आहे गोव्यामध्ये, तरीसुद्धा तुम्हाला काँग्रेसचे इतके लोक का खेचावे लागले स्वतःकडे? काही जणांवरती तर टेंटेड आहेत अशी सुद्धा टीका होते. याचं काय कारण आहे? देन वेअर इज दिस पार्टी विथ डिफरन्स? काँग्रेसची लोकं जी अगोदर आमच्याकडे आली होती, गे 3 वर्ष आमच्याबरोबर सरकारमध्ये होती, स्टेबल गव्हर्नमेंट करण्यासाठी त्याने आम्हाला मदत केली. ह्या लोकांना परत त्याची विनिबिलिटी फॅक्टर्स हे सगळे लक्षात घेऊनच त्यांना परत तिकीट दिलेले आहे. कोणाही नवीन कुठल्याही काँग्रेसवाल्याला आणून आम्ही तिकीट दिलेले नाही आहे. त्यामुळे ते अगोदरपासून सरकारात होते, हा फॅक्टर कन्सिडर करून हे केलेलं आहे. सर, मी आता तुमच्या घरात येत असताना दरवाजावरती राम मंदिराची सगळी प्रतिकृती आहे आणि त्याच्यात कोदंडधारी रामसुद्धा आम्हाला बघायला मिळतो. एवढं मोठं मंदिर उत्तर प्रदेशात बनते, राष्ट्रीय मुद्दा भाजपचा झालेला आहे, पण तेच श्रीराम, तेच राम मंदिर कुठेही बॅनरमध्ये, कुठेही प्रचारामध्ये आम्हाला गोव्यात दिसलंच नाही. तर हा काय प्रकार आहे? राम आणि हिंदुत्व कुठे गेलं गोव्याच्या भाजपच्या निवडणुकीत? गोव्याच्या निवडणुकीमध्ये सदोदित म्हणजे राज्याच्या विकासाच्या डेव्हलपमेंटची कामं ही फ्रंट लाईनवरती राहिलेली आहेत. म्हणजे कुठेही या ठिकाणी मी म्हणेल की सर्व धर्म समभावता असल्याकारणाने आम्हाला राम मंदिर हा मुद्दा घेऊन पुढे जावं लागत नाही, किंवा म्हणजे डेफिनेटली राष्ट्रीय मुद्दे आहेच आहे आणि त्यासाठी माननीय मोदीजींना लोकांनी ॲप्रिशिएट केलेलंच आहे. लोकांना हे मुद्दे माननीय मोदीजींनी केलेलं काम हे लोकांना माहिती आहे, पण इलेक्शनच्या ज्यावेळी मुद्दा असतोय त्यावेळी तो विकासाचा मुद्दा असतोय. इथं केलेल्या 10 वर्षाच्या सरकारने केलेलं कामं आणि पुढे आम्ही काय करणार, आमचा मॅनिफेस्टो काय आहे, म्हणजे ज्या पद्धतीने आमच्या मॅनिफेस्टोमध्ये आम्ही 3 सिलेंडर फ्री देणार आहोत, त्याचबरोबर आम्ही अप्रेंटिसशिप स्कीमसारखी स्वयंपूर्ण युवा नावाची नवीन स्कीम काढलेली आहे, 2% रेट ऑफ इंटरेस्ट होते, हाऊसिंग लोन, हे मुद्दे आमच्यासाठी महत्त्व आहेत जे लोकांना अट्रॅक्ट करतात. डेफिनेटली हे मुद्दे आमच्यासाठी फार महत्त्वाचे होते. मी आताच तुमचं ट्विटर अकाउंट फॉलो करत होतो आणि मी तुमचं फॉलो करतो अकाउंट. त्याच्यावरती तुम्ही राहुल गांधींना गोवेकरांची माफी मागायचा ट्विट केलेला आता काही तासांपूर्वी. काय नेमका प्रकार घडलाय? का माफी मागावी तुम्ही मानताय? राहुल गांधींनी गोवेकरांची माफी मागितली पाहिजे?
खरं म्हणजे राहुल गांधी आणि काँग्रेस या सगळ्यांनीच माफी मागायला पाहिजे. 14 वर्ष गोव्याला उशिरा स्वातंत्र्य देण्यासाठी नेहरू जबाबदार आहेत आणि इथं येऊन राहुल गांधीने जी वक्तव्य केली त्यासाठी राहुल गांधीने मला वाटतं की गोवेकरांची माफी मागणं योग्य आहे. ज्या पद्धतीचं त्यांचे आत्ताच म्हणजे सारदीन ह्याने ज्या पद्धतीचं स्टेटमेंट मनोहर पर्रीकरांच्यावरती केलेलं आहे हा न सहन करण्यासारखा स्टेटमेंट आहे. एखाद्या स्वर्गवासी माणसासाठी अशा पद्धतीचा स्टेटमेंट एखाद्या लीडरने करणे, एखाद्या MP ने करणे हे योग्य नाही आहे. त्यांनी पण माफी मागावी हे मी निश्चितच सांगेन. सर, आज कधी नव्हे ते तुम्ही आधीच गोव्यामध्ये छोटे मोठे पक्ष असतात, तुम्हाला आता अलायन्स करूनच सरकारमध्ये यावं लागलं होतं. आता तर त्यामध्ये आप आणि TMCची सुद्धा भर पडलेली आहे. या विरोधकांकडे तुम्ही कसं पाहताय? आपकडे आजही गोव्यातले विश्लेषक म्हणतात की आप सुद्धा एक छोटी का होईना पण क्वांटिटी अशी असेल की किंग मेकर आप ठरू शकेल. इथे कोणीही किंगमेकर ठरणार नाही आहे. भारतीय जनता पार्टीचं पूर्ण बहुमताचं सरकार होतं. त्यामुळे कोणीही भ्रमात राहू नये की आम्ही किंगमेकर ठरणार म्हणून. आम्हाला लोक यावेळी सरकार करण्यासाठी बहुमत देणार. काँग्रेसने मागच्या वेळेचा तुमच्यापासून अनुभव घेऊन असं म्हटलेलं आहे की यावेळी आम्हाला बहुमत मिळालं तर 5 मिनिटात आम्ही आमचा नेता ठरवू आणि 10व्या मिनिटाला आम्ही राज्यपाल भवनावरती असू. याला तुमचं उत्तर काय? मी म्हणेन की भारतीय जनता पार्टीने ऑलरेडी हे इलेक्शन्स माझ्या लिडरशिपच्या खालती जाते आणि आमच्या केंद्रीय नेतृत्वाच्या सहकार्याने आम्ही लगेच आमचं या ठिकाणी सरकार फॉर्म करण्यात ज्याला सांगायची पण गरज नाही आहे. सर, शेवटचे 1-2 अगदी शेवटचे प्रश्न, कारण तुम्हाला पुढच्या प्रचाराला जायचं आहे. काही महिन्यांपूर्वी तुमचं एक विधान होतं ज्याच्यामुळे थोडीशी कॉन्ट्रोवर्सी तयार झाली होती. तुम्ही चर्चबद्दल काहीतरी बोलला होतात. सो आता तो मुद्द्याकडे तुम्ही कसं पाहताय? का त्याचा काही गैरअर्थ काढण्यात आला? काय म्हणणं आहे तुम्ही की चर्च त्याच्या आधी मंदिरं होती वगैरे? बऱ्याच जणांना मला वाटतं की लोकांना आणि काही पत्रकारांना म्हणजे अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या स्टेटमेंट कॉन्ट्रोवर्शियल करण्याची सवय आहे. तुम्हाला नाही आहे, मी असं म्हटलं नाही आहे. काही जण ह्या पद्धतीचे स्टेटमेंट म्हणजे कॉन्ट्रोवर्शियल करत असतात. माझा स्टेटमेंट त्यावेळी पण निव्वळ क्लिअर होता की ज्या ठिकाणी मंदिरं मोडलीत आणि आता तिथं चर्च नाहीच आहे, काहीच नाही आहे. मग तिथं मोडकं जर मंदिर असेल तर ते परत रिनोव्हेट करायला सरकारचा काही हरकत नाही आहे. अशा पद्धतीचा तो स्टेटमेंट होता. अननेसेसरी त्या स्टेटमेंटबद्दल मी कुठलीही म्हणजे चर्च मोडायची वगैरे अशा पद्धतीचा कधीही भावनिक दुखावण्यासारखी स्टेटमेंट कधीही केलेला नाही आहे. त्यामुळे त्या स्टेटमेंटवरती मी त्यावेळी केलेला स्टेटमेंट हा योग्य स्टेटमेंट होता. पोस्ट अलायन्सच्या बाबतीत ज्याला फ्लोअर मॅनेजमेंट म्हणतात, माझा शेवटचा प्रश्न. शेवटी मगोपसारखे पक्ष तुमचे सहकारी होते, जरी ते आज टीका करत असले की तुम्ही यूज अँड थ्रो केलेला आहे, तुम्ही फ्लोअर मॅनेजमेंटसाठी पर्याय ओपन ठेवलेले आहेत? फ्लोअर मॅनेजमेंटसाठी कुठल्याही कुठल्या पार्टीची गरज लागणार नाही. त्यासाठी आम्ही पूर्ण बहुमताचं सरकार आणू हे आजही मी परत रिपीट करतोय. तर हे होते प्रमोद सावंत. त्यांनी अनेक प्रश्नांना दिलखुलास उत्तरं दिली आणि काही प्रश्नांना एखाद्या कसलेल्या राजकारणासारखे टोलावून सुद्धा लावलेले आहेत. पण राजकारणी म्हटलं की हे आलंच. पण अर्थातच त्यांना खात्री आहे की संपूर्ण स्वबळावर गोव्यामध्ये भाजपची सत्ता येईल. आपण त्यांना शुभेच्छा देऊयात आणि या खास मुलाखतीमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा गोमांतक TV.